महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी उपजनचे 13 जिल्हे आहेत त्या सर्व 13 जिल्ह्यांमध्ये पेसा भरती सुरू झालेली आहे. तशीच पेसा भरती पारगड जिल्ह्यातसुद्धा सुरू आहे आणि या ठिकाणी पहिली भरती जी होती ती शिक्षकांची भरती सुरू झालेली आहे आणि सरळ सेवेने ही भरती सुरू आहे. खरं तर या 2014 पेसाची अंमलबजावणी प्रभावी सुरू झाली आणि त्याच्यामध्ये 100% आरक्षण हे एकाच आदिवासी समाजाला दिलेलं आहे आणि 2014 या आरक्षणाच्या विरोधामध्ये या पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होत आहेत, मोर्चे निघत आहेत आणि आज हे या ठिकाणी जे पालघर जिल्ह्यातील बिगर आदिवासी समाजातील जे बाधित उमेदवार आहेत, आरक्षणाने बाधित झालेले जे उमेदवार आहेत की ज्यांचं आरक्षणाने ज्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, तर या ठिकाणी अशा हे सगळे असे शेकडो किंवा हजारो उमेदवार आहेत की जे पात्र आहेत परंतु आरक्षण नसल्यामुळे त्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. 100% आरक्षण 17 सवर्गांसाठी दिलेलं आहे, 17 प्रकारच्या नोकऱ्या या जिल्ह्यातील लोकांच्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं इथे जो बिगर आदिवासी समाज राहतो आदिवासी समाजाव्यतिरिक्त तो मोठ्या प्रमाणात बाधित झालेला आहे. खरं तर या जिल्ह्यामध्ये पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित झाला परंतु या जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाव्यतिरिक्त मोठा समाज हा बिगर आदिवासी राहतो. आता ही जर सरळ सेवा जी भरती सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये जेवढ्या जागा भरायच्या आहेत शिक्षकांच्या तेवढे आदिवासी समाजातील पात्र असलेले उमेदवार मिळत नाही आहेत. म्हणजे 1300 जागा जर भरायच्या होत्या तर मला वाटते 700-750 फक्त कॅन्डिडेट त्यांना मिळालेले आहेत आदिवासी समाजातून आणि उर्वरित जागा सगळ्या रिक्त राहणार आहेत. परंतु आदिवासी व्यतिरिक्त इतर समाज आहेत त्या आरक्षणामुळे बाधित झाल्यामुळं त्यांचा विचार या ठिकाणी केला जात नाही. म्हणूनच आज या ठिकाणी ज्या जागा रिक्त राहणार आहेत किंवा ज्या जागा भरायच्या आहेत तर आदिवासी समाजाला 100% त्यांच्या पात्र उमेदवारांना घ्यावं आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या जागांवर या जिल्ह्यातील स्थानिक असलेल्या बिगर आदिवासींचा उमेदवारांचा विचार करावा. फक्त शिक्षक नाही तर 17 सवर्गाच्या सगळ्या जागांवर सगळ्या बिगर आदिवासी समाजातील उमेदवारांचा विचार करावा ही या आंदोलनाची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की येत्या काळामध्ये ज्याही भरतीच्या जाहिराती निघतील 17 सवर्गांसाठी 17 प्रवर्गांसाठी तर त्या प्रत्येक भरतीमध्ये आदिवासींसोबत आदिवासी समाजाला न्याय देऊन बिगर आदिवासी समाजाला सुद्धा भरती प्रक्रियेत समाविष्ट करून घ्यावं ही या ठिकाणची एक अजून मागणी आहे. या दोन मागण्यांसाठी बिगर आदिवासी समाजातील सर्व पात्र उमेदवार म्हणजे शिक्षक प्रवर्गातले जे TET पास झालेले जे पात्रता धारक उमेदवार आहेत की ज्यांना 100, 150 आणि 150 जास्त मार्क्स आहेत परंतु फक्त आरक्षणामुळे त्यांना नोकरी मिळू शकत नाही अशा पद्धतीचे उमेदवार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि आम्ही नुकतीच जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि त्यांना तसं निवेदनही दिलेलं आहे परंतु शासन स्तरावर ह्याचा विचार करावा लागेल किंवा आम्ही निवेदन पाठवणार आहोत अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला निवेदन केलं. आणि उद्या शासनाचे काही प्रतिनिधी या ठिकाणी येतील कदाचित. आम्ही काही या जिल्ह्यातले आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनासुद्धा निवेदनं देऊन त्यांनासुद्धा या आमच्या मागणीची म्हणजे या सगळ्या बिगर आदिवासी समाजाच्या वतीने निवेदनं दिलेली आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी या जिल्ह्यातल्या स्थानिक बिगर आदिवासी समाजाच्या मागण्यांचा विचार करावा आणि या समाजाला आदिवासी समाजाबरोबरच न्याय द्यावा अशी या सर्व आंदोलन करण्याची मागणी आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद करतो की हे सगळं आंदोलन करताना आदिवासी समाजाच्या वतीने किंवा आदिवासी समाजामध्ये एक मेसेज गेलेला आहे की हे सगळं आंदोलन आहे हे पेसा कायद्याच्या विरोधात करण्यात आलेलं आहे किंवा केलं जात आहे. परंतु तशा प्रकारचा कुठलाही उद्देश या आंदोलनाचा नाही. पेसा कायदा हा या देशामध्ये या राज्यामध्ये 1996 लागू झालेला आहे. त्यावेळेसपासून पेसाची अंमलबजावणीसुद्धा सुरू आहे. परंतु ह्या आंदोलनाचा उद्देश हा पेसा कायद्याला विरोध करणे अजिबात नाही तर पेसा कायद्याच्या नावाखाली एकाच समाजाला 100% आरक्षण देऊन जे इतर समाजावर बिगर आदिवासी समाजावर जो अन्याय होतोय तो अन्याय दूर करावा आणि आम्ही आरक्षण बाधित आहोत. आमची लढाई ही आरक्षणासाठी आहे, पेसा कायद्याच्या विरोधात नाही असं या आपल्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही या आदिवासी समाज बांधवांसुद्धा आवाहन करतोय. आदिवासी समाजाचे जे लोकप्रतिनिधी आहेत की ते बिगर आदिवासीचं सुद्धा नेतृत्व करतायत त्यांनासुद्धा आमचं या मंचावर आवाहन आहे की हा जो मेसेज आहे की आहे सगळे आंदोलन पेसा कायद्यासाठी रद्द करण्यासाठी पेसाला विरोध होऊ नये अशा पद्धतीची कुठलीही भूमिका आमची नाही. आमची भूमिका जी आहे ती संविधानिक आहे कारण या देशामध्ये 50% जास्त आरक्षण देता येत नाही परंतु तरीही पेसाच्या नावाखाली आदिवासी समाजाला 100% आरक्षण दिलेलं आहे आणि हे आम्हाला अमान्य आहे. म्हणून आम्ही आदिवासी समाजाला विरोध केला नाही, करणार नाही, परंतु आमचा जो संविधानिक हक्क आहे तो आम्ही सोडणार नाही. या मागणीसाठी आज हे सगळे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. यापुढेही आंदोलन न्याय मिळेपर्यंत सुरू राहील अशा पद्धतीचा निर्धार सर्व आदिवासी समाजातील बाधित उमेदवार हे जे आहेत पात्र आहेत त्यांनी
आणि या ठिकाणी जेवढे सगळे तुम्हाला सर्वपक्षीय नेते मंडळी किंवा चळवळीतले कार्यकर्ते दिसतात या सगळ्यांनी असा ठाम निर्धार केलेला आहे की न्याय मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.